पनवेल मनपा क्षेत्र के खारघर, कलमबोली और कामोठे समेत तमाम इलाकों में हो रही पानी किल्लत के खिलाफ आज बीजेपी ने खारघर सेक्टर 14 में मोर्चा निकाला और सिडको के मेगा हाउसिंग प्रोजेक्ट को बंद करने की मांग करते हुए जमकर हल्ला बोल किया। पानी के लिए यहां बीजेपी कार्यकर्ताओं ने हंडा लेकर आंदोलन किया। इस दौरान सिडको मुर्दाबाद और हाय हाय का नारा गूंजता रहा। हाय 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 सिडको प्रशासन, हाय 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 सिडको प्रशासन, हाय हाय नाही कुणाच्या बापाचा, नाही आमच्या हक्काचा, नाही कुणाच्या बापाचा, सिडको प्रशासन मुर्दाबाद, मुर्दाबाद प्रशासन मुर्दाबाद, प्रशासन मुर्दाबाद, प्रशासन हाय हाय सिडको प्रशासन, हाय हाय। मोर्चे का नेतृत्व कर रहे बीजेपी विधायक प्रशांत ठाकुर ने कहा कि एक तरफ जहां पनवेल मनपा क्षेत्र के सिडको जोन में लोग पानी के लिए तरस रहे हैं, वहीं दूसरी तरफ सिडको नए नए हाउसिंग प्रोजेक्ट बनाते जा रही है। उन्होंने सवाल उठाया कि आखिर जब मौजूदा इमारतों में लोगों को पीने का पानी नहीं मिल रहा है, तब नए टाउनशिप में पानी कहां से आएगा। प्रशांत ठाकुर ने चेतावनी दी कि यदि सिडको ने 30 मई तक जलापूर्ति का पर्याप्त नियोजन नहीं किया तो उसके सभी हाउसिंग प्रोजेक्ट बंद करेंगे। खारघर मधल्या संपूर्ण प्रभाग क्रमांक 6543 या संपूर्ण प्रभागांमधल्या नागरिकांनी आज पाण्यासाठी सिडकोचे जे प्रधानमंत्री आवास योजनेमधली घरं आहेत या घरांचं काम बंद करण्यासाठी म्हणून मोर्चा काढण्यात आलेला होता। या मोर्चामध्ये भारतीय जनता पार्टीचे आमचे अध्यक्ष ब्रिजेश पटेलजी, आमचे सर्व या प्रभागामधील म्हणजे प्रभाग क्रमांक 3, 4, 5, 6 या प्रभागांमधले सर्व नगरसेवक हे याच्यामध्ये उपस्थित राहिले। त्याचबरोबर विविध पदाधिकारी भाजपचे कार्यकर्ते उपस्थित राहिले। त्याचबरोबर विविध सोसायट्यांचे चेअरमन, सेक्रेटरी आणि नागरिक यांनी या आंदोलनामध्ये भाग घेतलेला आहे। ज्यांनी ज्यांनी भाग घेतला त्यांचं मी सगळ्यात आधी आभार व्यक्त करतो। आपण सगळेजण इथं उपस्थित आहोत। जवळपास 33-34 डिग्री सेल्सिअस टेम्परेचर आहे। अशा याच्यामध्ये एक 10 ते 15 मिनटं बाहेर उभं राहणं मुश्किल आहे। अशा वेळेला ही सारी मंडळी सकाळपासून जवळपास 3.5-4 तास होत आले ही सारी मंडळी इथं उपस्थित आहेत आणि या सगळ्या यात कष्ट झेलून त्यांनी उभं राहायचं कारण हे आहे की या सगळ्यांच्या मनामध्ये सिडकोच्या कारभाराविषयी प्रचंड चीड आहे आणि त्यामुळे या सगळ्या कारभाराचा निषेध नोंदवण्यासाठी आणि यात अजून नवीन घरं बांधून तुम्ही जी भर घालताय, अडचणीमध्ये समस्येमध्ये जी भर घालताय ती थांबली पाहिजे हे सिडकोच्या निदर्शनास आणून देण्यासाठी म्हणून या ठिकाणी हा मोर्चा काढण्यात आलेला आहे। खरं तर पोलिसांनी आम्हाला कालही आवाहन केलं, याच्या आधीसुद्धा त्यांनी सांगितलं आम्ही तुम्हाला परवानगी देणार नाही आणि म्हणून या सगळ्या लोकांच्या माध्यमातून या ठिकाणी जी मागणी करण्यात येत होती सिडको सांगायला काल आली की तुम्ही आंदोलन करू नका, लवकरच आम्ही करू। अरे लवकर म्हणजे केव्हा करू? सिडकोने आत्ताही आम्हाला जे पत्र दिलेलं आहे त्याच्यामध्येही लवकरच म्हटलं आहे, म्हणजे इमिजिएटली या शब्दाचा अर्थ काय? किती कालावधीत करणार? तोंडी बोलताना ते सांगतात का 20 तारखेपर्यंत आमची सिस्टीम होणार आहे। अरे 20 तारखेपर्यंत सिस्टीम होणार आहे, कुठला सोर्स वाढणार आहे? आज खरं तर स्थिती खारघरसारख्या परिसराची आहे की 80 MLD पेक्षा जास्त पाणी हे खारघरसारख्या शहराला हवं आहे। त्याबरोबरीनं तळोजा आणि हा सगळा परिसर आहे की ज्या परिसरामध्ये 12 MLD पेक्षा जास्त पाणी हे त्या परिसराला हवं आहे। तिकडं तळोजामध्ये एम आय डी सीला दिलेलं पाणी, MIDC वसाहतीला दिलेलं पाणी MIDC कडून त्या सिडको घेतं आणि ते तिथल्या तळोजा वसाहतीला देतं, ते तिथं पुरत नाही, तिथं लोक टँकर विकत घेतात। इथल्या सर्व सेक्टर्समध्ये सर्व
टँकर्स विकत घ्यावे लागतात। अशा वेळेला आम्हाला या ठिकाणी लोकांच्या समस्या सिडकोच्या समोर मांडण्यासाठी आंदोलन करण्याशिवाय पर्याय नव्हता आणि म्हणून आम्ही आज या ठिकाणी आंदोलन केलं आहे। आम्ही 20 तारखेच्या ऐवजी आणखीन पुढचे 10 दिवस त्यांना दिले। नाही नाही ठीक आहे, आता हा विषय आपण सांगितलेला आहे, हाही विषय आम्ही कायदेशीर दिशा पडताळून बघू आणि त्या माध्यमातून येणाऱ्या कालावधीमध्ये सिडकोला आमच्या डोक्यावर अतिरिक्त भार टाकता येऊ नये आणि सिडकोला याचं उत्तर हे कुठं ना कुठंतरी न्यायालयामध्ये ॲफिडेव्हिट करून द्यावं लागेल, याच्या साधी सुद्धा मार्ग उपलब्ध असतील त्याही मार्गाने आम्ही जाऊ। इस अवसर पर मोर्चे में शामिल बीजेपी के खारगर शहर अध्यक्ष ब्रिजेश पटेल और तमाम बीजेपी नगर सेवकों ने सिडको के खिलाफ हल्ला बोल करते हुए कहा कि पानी सप्लाई को लेकर सिडको के अधिकारी जानबूझकर मनमानी कर रहे हैं। उन्होंने कहा कि खारगर की जनता अब जाग गई है और सिडको को सबक सिखा कर रहेगी। सिडको के अकार्यक्षम वहीवट के कारण आज खारगर की पूरी जनता पानी के कारण बहुत त्रस्त है। बहुत सारे प्रयास भारतीय जनता पार्टी के नगर सेवक, हमारे विधायक आदरणीय प्रशांत ठाकुर जी, उनके माध्यम से बहुत सारे पाठ पुरावा किए हमने, बहुत सारे आंदोलन किए। आपने देखा होगा कि सिडको में जहां अपने सेंटर पार्क है, जहां गोल्फ कोर्स है, वहां अपने MD खेलने आते हैं, वहां तब उनका हमने घेराव करके वहां भी हमने चेतावनी दी थी कि आप भी अभी भी जाग जाइए, खारगर की जनता त्रस्त हो चुकी है, अभी भी आग पानी के लिए सोचेंगे नहीं तो भारतीय जनता पार्टी एक न एक दिन बड़ा आंदोलन करेगी। आज वो दिन आ चुका है। आज भारतीय जनता पार्टी के नेतृत्व में खारगर की पूरी जनता जाग चुकी है और सिडको देख रहे हैं, नए नए प्रकल्प बनते जा रहे हैं, बनाते जा रही है, पर पानी के बारे में कुछ नहीं सोच रही है। और घर घर हर महिला हर व्यक्ति आज त्रस्त है। सब लोग देख रहे हैं कि आज जो जीवन जरूरत है हवा के बाद, और उसके बाद अगर जो बहुत जरूरी है तो वो है पानी। जो पानी एक सिडको नहीं दे रही है, सिडको को एक ही साल ही उनकी चिंता है कि हमारे जो प्लॉट है वो करोड़ों में बिके, उसके लिए उनका ध्यान है। बड़े बड़े जो प्रोजेक्ट है उनके, जो मेट्रो का काम हो, एयरपोर्ट का काम हो, वहाँ ही उनका MD का ध्यान है, मगर खारगर की पानी की समस्या के लिए किसी को चिंता नहीं है। बहुत सारे धरना हमारे प्रजा ने भी किया है, हमारे प्रशांत ठाकुर जी के नेतृत्व में पूरे नगर सेवक और भारतीय जनता पार्टी ने किए हैं, मगर आज तक सिडको ने उसके ऊपर कुछ ध्यान नहीं दिया। सिडको की जो चमड़ी है बहुत जाड़ी हो चुकी है। सिडको किसी बड़े आंदोलन के अलावा, हाँ, उनकी नींद उड़ती नहीं है। तो हमारे विधायक जी ने बोला कि हम इस प्रकार अभी छोटे छोटे आंदोलन नहीं करेंगे, आज अभी नहीं तो कभी नहीं, ये नारा के साथ आज बड़ा आंदोलन जो सिडको 14 में अपना सिडको का जो बड़ा ग्रह संकल्प है, जो आगे वाले दिनों में उन सभी को पानी की जरूरत रहने वाली है, अगर सिडको ये जो नए नए प्रकल्प बनाते जा रही है, अगर उसके साथ साथ पानी की व्यवस्था नहीं करेगी तो सिडको के एक भी प्रकल्प भारतीय जनता पार्टी आगे बनाने नहीं देगी। ये आज के दिन में हमारी प्रशासन को चेतावनी है। खारगर मधील जनता गेल्या अनेक वर्षापासून पाण्यापासून वंचित आहे, त्यांना हवा तेवढा पुरेसा पाणी पुरवठा सिडको देण्यासाठी अक्षम आहे। त्यासाठी वेळोवेळी भारतीय जनता पार्टीच्या वतीनं त्यांना वेळोवेळी निवेदनपत्रे दिली गेली, त्यांच्या भेटीगाठी झाल्या, त्यांना आंदोलनं केली, घेराव घातले गेले, त्याच्यानंतर मटकापोट असेल किंवा हंडा मोर्चा असेल अशा पद्धतीचे विविध कार्यक्रम त्याच्या विरुद्ध आम्ही राबवले, परंतु ह्या निगरगट्ट अशा सिडको प्रशासनाला याच्यावर काही परिणाम झालेला नाही आहे। तुम्हाला आठवत असेल की मागच्या महिन्यामध्येच जेव्हा आपण सिडकोच्या प्रमुख अधिकाऱ्यांना आपण गोल्फ कोर्सजवळ त्यांना घेराव घातला आणि त्यांना ह्याची जाणीव करून दिली की काय सत्य परिस्थिती आहे, तरीसुद्धा त्यांच्यावर काही परिणाम न होता त्यांनी आम्हाला 30 एप्रिल हा शेवटचा अल्टिमेट दिला होता, परंतु आता पुढचे जवळजवळ 8-10 दिवस होत आले त्याच्यावर काही परिणाम झालेला दिसत नाही आहे। अल्पा सर्वांना कल्पना असेल की मागच्या 2 वर्षापूर्वी सन्माननीय आमदार प्रशांतजी ठाकूर साहेब यांच्या नेतृत्वाखाली पनवेल महानगरपालिकेचे सन्माननीय नगरसेवक, त्यानंतर तिथले अधिकारी, सिडकोचे अधिकारी आणि प्रमुख पदाधिकारी ह्या शहरातले यांची एक संयुक्त बैठक घेण्यात आली, त्यामध्ये पुरेपूर असे अनेक प्रश्न यामध्ये राबवले गेले, प्रश्न विचारले गेले, परंतु त्या प्रश्नाचा कुठलाही प्रकारचं निराकरण झालेलं नाही आहे। खारगरची भौगोलिक रचना काय आहे, खारगरची लोकसंख्या मागच्या 2011 ते 2021 जवळजवळ 2.5 पटीने वाढलेली आहे, परंतु सिडकोकडे कुठल्याही प्रकारचं नियोजन नाही आहे। जर आहे त्या नागरिकांना तुम्ही पाणी देऊ शकत नाही आहे, तर मग या ठिकाणी 20-25-30 हजार घरांना तुम्ही कुठल्या पद्धतीने परवानगी देता, नवीन नवीन ग्रहसंकलनाला परवानगी, OC भोगवटा पत्र तुम्ही का देता, हा आमचा प्रमुख मागणी त्याच्यामध्ये आहे। ब्युरो रिपोर्ट, TV1 इंडिया। लेटेस्ट अपडेट्स और ताजा तरीन खबरों के लिए TV1 इंडिया लाइव को सब्सक्राइब कीजिए और नोटिफिकेशन पाने के लिए बेल आइकॉन को दबाना मत भूलिए।